कल्याण लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 1960 मतदान केंद्र ही मतदानासाठी सज्ज झाली आहेत. एकूण 1012 मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही आणि वेबकास्टिंगची सुविधा पुरवण्यात आली आहे. याशिवाय अंध दिव्यांग मतदारांना रॅम्प आणि व्हीलचेअरची व्यवस्थाही करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभेत पोलिसांनी रूट मार्च काढला. शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली. एसीपी सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली याचं आयोजन करण्यात आलं. मुंबईत मतदानासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बंदोबस्तासाठी 2700 पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, 6200 होमगार्ड, 3 दंगल विरोधी पथकं आणि 36 केंद्रीय सुरक्षा दलं तैनात करण्यात आली आहेत. निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. मराठ्यांची भीती होती म्हणूनच एकेका जिल्ह्यात मोदींना 3-3 सभा घ्याव्या लागल्या असा दावा मराठा आंदोलन. अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ऍसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. मनोज जरांगेंनी केला. मराठ्यांची भीती आहे म्हणूनच मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आले असा दावाही जरांगेंनी केला. महाबळेश्वरमध्ये रस्त्याचं काम गेल्या 4 महिन्यांपासून रखडलंय. रस्त्याचं काम संतगतीनं सुरू असल्यानं पर्यटकांबरोबरच विद्यार्थी आणि ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे कामाला गती देण्याची मागणी होतीये. वर्ध्यातल्या हिंगणघाटच्या उड्डाणपुलाला मोठं भगदाड पडले तर काही ठिकाणी या उड्डाणपुलाचा रस्ता उखडत असल्यामुळे बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित होतोय. पुलावरचं मोठं छिद्र अपघाताला निमंत्रण देणारं ठरू शकतं. रायगडच्या अलिबाग तालुक्यात उमटे धरणातील गाळ काढण्याचं काम सुरू आहे. एका सामाजिक संस्थेला हे काम देण्यात आलेलं आहे प्रशासनाकडून. हा गाळ काढल्यानंतर धरणाची साठवण क्षमता वाढेल. या धरणातून 47 गावं आणि 67 वाड्यांना पाणी पुरवठा होतो.